स्वाद आस्वा सीझन 3च्या आजच्या भागात आम्ही आसा फोंड्या हांगासरल्या पॅन एरोमा रेस्टॉरंटात. आमची आजची सेलिब्रिटी गेस्ट जेवण करपाची तिची आगळी वेगळी स्टाईल, ताका लागून तिच्या घरकाराच्या तोंडार आसता सदांच एक स्माइल. उनके पास है एंटरटेनमेंट की चाबी, वो है सबकी फेवरेट भाभी. आयच्या आमच्या स्वाद आस्वादाची गेस्ट प्रियंका मसूरकर. फॅशन आणि कुकिंग कॅटेगरीत तिका बरेचशे लोक फॉलो करतात. तिचो घोव गजाकांत तिका रिला करपाक साथ दिता. तिका तिच्या ह्या वाटचालीत खूप सपोर्ट करता. टीचर बाय प्रोफेशन तशेंच नामांकित कंपनीत ती ऑफिस एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करता. तूच पय भावजी या नाटकातली भाभी प्रियंका मसूरकर. आयच्या आमच्या कार्यावळींतल्यान जाणून घेऊया तिची फूडी साइड. Let's welcome our today's celebrity guest, trending bhabhi, Mrs. Priyanka Masurkar. हॅलो Welcome. नमस्ते. कशा आहात? मस्त. आणि म्हाका दिसता आज हांगासर प्रियंका कोण सगळ्यांक आतां उत्सुकता लागल्या आसतली की कितें तरी स्पेशल आनी कितें तरी झणझणीत आज किचनान आमच्या हांगा जावपाचें आसा. पण ताचे पयलीं आमकां ताचे बरोबर खुबश्यो गजाल्यो करपाक जाय. सगळ्यांत पयलीं कशें आसा आनी तुजी जर्नी जी आज सुरू आसा इतल्या वर्सांची ती तुका कशें पावलें हांगासर आनी ती कशी सुरू जाली हें आयकून घेवपाक म्हाका दिसता सगळ्यांक खूब उत्सुकता आसतली. ओके. ॲक्च्युली मी टिकटॉकपासून स्टार्ट केलं होतं. टिकटॉकला जेव्हा इंडियामध्ये बॅन झालं तेव्हा मी इंस्टाग्राम सुरू केलं. जस्ट लिप सिंकिंग वगैरे किंवा सारी पोझेस ह्याच्यामध्ये मी ती स्टार्ट केली होती. बट एकदा असंच मी ट्रेंडिंग सॉन्ग यूज करून कुकिंगचा व्हिडिओ केला आणि त्याच्यामध्ये तो व्हायरल झाला. सो मी तो ट्रेंड कंटिन्यू केला. ओके. पण तुझी स्वतःचीच ओन आयडिया आशिल्ली ती डान्स करून. येस. पण घरा किचनान करता कितें काम तेन्ना मूड वेगळो आसता. नाही घरीच करतो. बट मला थोडं जॉबमुळे ते पॉसिबल होत नाही. मग कधीतरी संध्याकाळचं किंवा संडेला वेळ मिळेल असं करतो. ओके. सो खंयची डिश तुवें केल्ली खूपच व्हायरल जाल्या? स्टार्टिंगला मला वाटतं गार्लिक चना म्हणून मी केली होती स्टार्टर. सो ती व्हायरल झाली होती. आणि आता कितलेशेच तूं कुकिंग व्हिडिओ करता आणि तुका कितें दिसता की हे कुकिंग जो ट्रेंड जो आसा हो जे आमचे फॉलोअर्स तुजे आसा किंवा बाकीचे पळोवपी आसा तांचेर कितलो इम्पॅक्ट पडटा, तांच्यावर किती इम्पॅक्ट पडतो त्याचा? नाही, लोकांना आवडतं, चांगला मला रिस्पॉन्स मिळतो त्याच्यातून. सो मी ते कंटिन्यू केलंच आहे. आणि प्लस आता भाऊजी आणि भाभीची सिरीज तुम्हाला माहीतच असेल. सो त्यांनी मला भाऊजींनी अप्रोच केलं होतं. सो त्यांचा पण एक व्हिडिओ आम्ही केला, तो व्हायरल झाला. सो तिकडनं ते पण कंटिन्यू केलं. सो हे दोन्ही आता माझं चालू आहे. आणि ह्या सगळ्यात सपोर्ट जास्त कोणाचा असतो? हजबंडचा. ओके. आणि आता घरात वेगवेगळे डिशेस बनवतात तुम्ही, पण त्याच्यातली तुमची फेवरेट कुठची डिश आहे? मी आज जी बनवणार आहे ना तीच फेवरेट आहे, चिकन खरडा. चिकन खरडा. आणि डिशेस मोस्टली तुम्ही महाराष्ट्रीयन पद्धतीने करता. हो. तुम्ही महाराष्ट्रीयन. हो. ओके. पण गोवन कुझिन आणि महाराष्ट्रीयन कुझिन ह्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो? आणि तुम्ही रेसिपी बनवतात गोवन कधी? हो, मी बनवते. मला गोवन फिश कढी खूप आवडते आणि मी त्या स्टाईलमध्येच ती फिश कढी बनवते. सिमिलर आहे, असं काही वेगळं नाही आहे. चिकनची रेसिपी असेल, आपलं चिकन शाकोती वगैरे, ते पण आमचं महाराष्ट्रीयन स्टाईल थोडं सिमिलरच आहे. ओके. पण तुमचं फेवरेट कुझिन कुठचं आहे? मला गोवन आवडतं खूप. गोवन. आणि त्याच्यात मासे वगैरे आवडतात की जास्त चिकन? नाही, सी फूड मला खूप आवडतं. ओके. सो आजची म्हाका दिसता प्रियंकाची फेवरेट डिश आम्ही आज करतली हांगासर खरडा चिकन. आणि चिकनाचें नांवूच आयकून म्हाका दिसता आमी शुअर की सगळ्यांक रूच आयल्या आसतली आणि ते बी भाभी करपाची आसा हे डिश. सो डेफिनेटली मायंड ब्लोईंग. पळोवया सो कितें इन्ग्रिडियंट्स लागता पळोवया आमी पयलीं. हो. सो बेसिकली ही जी डिश आहे ना, ही महाराष्ट्रीयन ट्रेडिशनल डिश आहे, बिलॉंग्स टू कोल्हापूर. आणि ती बनवायला अतिशय इझी आहे, काही रॉकेट सायन्स नाही आहे. त्याचे इन्ग्रेडियंट्स मी सांगते. फर्स्ट आपल्याला ग्रीन चिलीज लागतात, ऑनियन, हळदी पावडर आहे, सॉल्ट आहे, त्यानंतर ड्राय कोकोनट, जिंजर, जिरा लागतो आणि इथे कोथिंबीर आणि अद्रक. ओके. आता डिश तुम्हाला बनवायची आहे, पण कंडिशन एक आहे की तुम्ही ज्या स्टाईलमध्ये बनवतात, आम्ही सगळेजण ज्या स्टाईलमध्ये तुम्हाला बघतो, सगळ्यांना आवडते त्या स्टाईलमध्ये तुम्हाला बनवायची आहे. अच्छा, चालेल. सो आता चिकन मॅरिनेट करायला लागेल. आणि आम्ही सगळे प्रोडक्ट्स यूज करतात ते ऑब्व्हियसली पंचामृता प्रोडक्ट्स. हळदी पावडर, जिंजर, होल जिंजरच ठेवायचं बारीक करून. हो, पेस्ट वगैरे नाही. याच्यामध्ये पेस्ट जात नाही ॲक्च्युली. तो खरडा आहे म्हणजे, आणि मिक्सरला हे करण्यापेक्षा ते आपण
पाटा वरवंटा असतो ना त्याच्यावर हे करून ते बनवलं जातं. अच्छा. गार्लिक. हे पंचामृता हिमालयन पिंक सॉल्ट आहे. ओके. हे झाले. सो हे मॅरिनेट करून हा, ठेवायचं. हे मॅरिनेट करायचं आहे. हम्म. तर तुम्हाला आता माझी स्टाईल तुम्ही म्हणता सो ती मी का स्टार्ट केली होती ऍक्च्युली हा. जस्ट ते आपण मॅरिनेट करताना किंवा अच्छा, मिक्सअप करताना okay. हे करतो तो सिम्पल मी जस्ट हे केलं होतं आणि तेच व्हायरल झालं, तेच ट्रेंडिंगला आलं. आता आणि ते जर खरंच ती खूप छान वाटतं बघायला. म्हणजे असं वाटतं की लाईक जेवण करताना पण आपण किती हॅपी राहू शकतो आणि त्या मूड मध्ये. आणि असं म्हणतात ना की आपण जर आपला जर मूड चांगला असेल तर Right, जेवण पण right. खूप छान बनतं. छान येस. तसं दिवसातून किती व्हिडिओज तुमचे शूट होतात कुकिंगचे? म्हणजे एव्हरीडे एक डिश बनवतात की कसं काय असतं? हो, एकच डिश होते कारण 2-3 तास आरामात जातात त्याच्यामध्ये प्रिपरेशनला अच्छा. वगैरे आणि Okay. बनवण्यापर्यंत. त्यात आम्ही ते कॉकटेल ऍड करतो सो हा. त्यामुळे ते 1 मिनिटमध्ये हे सगळं बसवायचं पण असतं. ओके, सो हे अर्धा तास आपल्याला मॅरिनेशनला अच्छा. ठेवायला लागेल. ओके. सो मॅरिनेशन आमचे जाता म्हणसर आम्ही फुडले कृती पोळे हांगासर आणि ती प्रियंका आमकां कशी दाखयता पोळे आता? सो हे पंचामृता सेट फ्लॉवर ऑइल आहे. ह्याच्यामध्ये आता मी चिली फ्राय करून घेणार आहे फर्स्ट. इतलं सगळं? हा लागणार. सो हाफ किलो चिकन घेतले. हा, कारण काय ह्याच्यामध्ये अदर स्पायसेस काही जात नाही, हे फक्त अच्छा. चिली आणि गार्लिकच्या फ्लेवर मध्येच ओके. बनतं. मग स्पायसी असा हा पदार्थ आहे? हा, मग तुम्हाला पण स्पायसी आवडतं? मला आवडतं स्पायसी. अच्छा. पण कणकवलीला तुमचे काय म्हणजे काय कुझिन असायचं? म्हणजे काय जेवण तुम्ही? कणकवलीला आमचं मालवणी कोंबडी वडे म्हणून एक फेमस आहे. अच्छा. सो ते एक आहेच. आणि अदरही सी फूड पण आमच्या इथेच फिश वगैरे पण फ्रेश मिळतात मालवणला Okay. वगैरे. सो ते पण सी फूड पण चालतं. ओके. तर याच्यामध्येच गार्लिक पण आपण टाकणार आहे. जेव्हा आपण सोशल मीडियावर असं रील्स वगैरे टाकता तेव्हा एव्हरी टाइम अपग्रेड व्हायला लागतं. मग ते कसं तुम्ही ट्रेंड फॉलो करतात? कसं काय ट्रेंड करतात? म्हणजे जे ट्रेंडिंग सॉंग्स असतील ते हा. किंवा त्या जेव्हा पोस्ट करणार तेव्हा कोणता ट्रेंड चालू आहे किंवा काय आहे हे सगळं बघूनच आम्ही ते अच्छा. मग नंतर ते कोण posting. डिसाईड करतं सगळं? तुम्ही दोघे मिळून हो, करता? दोघे मिळूनच करतो. मग त्याला काय रिहर्सल वगैरे करता? डान्स नाही, वगैरे डायरेक्टली? ऑन द स्पॉट म्हणजे सॉन्ग जे सिलेक्ट करू त्याच्यानुसार हा. आम्ही काय करायचं ते ठरवतो. अच्छा. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही ते डिश बनवता तो मग रातचा डिनरचा मेनू तो? हो, तोच असतो. याच्यामध्ये जिरं जाणं. ह्याची काय ग्रेव्ही बनवता? हा, याची ड्राय ग्रेव्ही होणार. थोडंसं चांगलं भाजून घ्यावं. एव्हरी टाइम काहीतरी नवीन बनवायचं, काहीतरी ट्रेंडिंग पोस्ट करायचं, पण याचं प्रेशर मग कसं हँडल करतात? असतो की नाही प्रेशर? असतो, प्रेशर असतोच. बट डिश कुठची मला तर अशी हे आहे की मी एखादी डिश नवीन बघितली ना की ती करून बघायची ट्राय म्हणून. सो जर वेगळं काही दिसलं, लाईक आता मी रिसेंटली एक डिश बनवली होती पनीर सुतळी बॉम्ब, जी मी फर्स्ट. हां, सो ते असं काही वेगळं दिसलं की मला बनवायची खूप हौस असते. मी पण कधी एव्हरी टाइम टेस्टी बनतं की असं? होतं बऱ्याच कधी वेळेस असं झालंय की काहीतरी करायला गेलं आणि डिझास्टर झालंय, असं काही झालंय? बिघडतं कधीतरी बिघडतं, बट मोस्टली होतं. अच्छा. सो हे आता जरासं भाजलेलं आहे तर याच्यामध्ये हे ड्राय कोकोनट आहे ना ते ओके. साईड. याला सुकच खोबरं घ्यायचं ना? हो, सुखच खोबरं. मग तुमच्या ह्या जर्नी मधला मोस्ट मेमोरेबल मोमेंट कुठचा आहे तुमचा? तर मला 2 ज्या ह्याच्यामध्ये इंडस्ट्रीमध्ये व्यक्ती आहेत त्याच्याबरोबर कम्पेअर करतात किंवा कमेंट करतात की तू सई तामनकर सारखी दिसते, ओके. किंवा दुसरं एक कविताज किचन आहे त्यांच्यासारखी दिसते, त्यांची छोटी बहीण आहे का, तेव्हा मला ते खूप म्हणजे असं हे होऊन जातं, आवडतं. ओके. थोडंसं हे गोल्डन झालं ना मग आपण बंद करू. सो हे झालंय, आता आपण हे बंद करू. एवढा हा कलर यायला पाहिजे? हो, हा जास्त पण ते डार्क ब्राऊन वगैरे नाही करायचंय कारण तो नंतर त्याचा कलर चेंज होतो. सो पंचामृता ऑइल हेल्दी आहे तो आपण हेच यूज करतोय. सो आता आपण हे अनियन टाकायचंय.
आम्ही तुम्हाला 2 वेगवेगळ्या रोल्समध्ये बघतो. एक कुकिंग करताना ती बबली टाईपची प्रियंका आणि भावोजींबरोबर असतात तेव्हा ती भाभी, तो डिफरंट रोलमध्ये. तुम्हाला जास्त लोक कुठच्या रोलमध्ये म्हणजे प्रेफर करतात की लाईक करतात? ऍक्च्युली इथे तरी गोव्यामध्ये सध्या भाभी म्हणून खूपच जण हे करतात. म्हणजे हा. समोरून बघितलं तरी मला भाभी म्हणूनच हाक मारतात. ओके. नावाने कोणी इथे ओळखतच नाही मला. पण ऍक्च्युअल प्रियंका कशी आहे? ऍक्च्युअल मी खूपच अशी शाय टाईप आहे. पटकन मिक्स होत नाही कोणा, अच्छा. जास्त बोलणं वगैरे नसतं. आता इथे कम्फर्टेबल झाली आहे तुमच्याशी बोलताना, बट मी खूप शाय टाईप आहे. पण आता तुमच्या ह्या जर्नीमध्ये तुम्हाला भरपूर प्रोडक्ट्स एंडोर्स वगैरे करायला लागतात, कोलॅब्स असतात. हो. मग ते सिलेक्शन तुम्ही कसं करतात? म्हणजे ऍक्च्युअल प्रोडक्ट बघून करतात की जस्ट करायचं कोलॅब आलंय म्हणून करतात? कसं काय असं तुमचं सिलेक्शन? नाही, प्रोडक्ट पण आम्ही बघून करतो. कारण असं आता बरेच असे कोलॅबरेशनसाठी DMs वगैरे येत असतात ज्यामध्ये गेमिंग वगैरेचे पण असतात, पण ते टोटली आम्ही अवॉइड घेत नाही. जे म्हणजे जे काही प्रोडक्ट ब्रँड्स असतील, चांगले ब्रँड्स असतील, तर ते आम्ही प्रिफर करतो. ह्याच्यामध्ये आता गार्लिक, जिंजर, म्हणजे या डिश मध्ये भरपूर जिंजर आणि जिंजर, गार्लिक आणि चिली ह्याचाच फ्लेवर येतो. हळद आपण त्याच्यामध्ये टाकली आहे, थोडीशी तडक्याला पण टाकून घेऊ. सो तुम्ही आता माझी जी स्टेप मिस करत होता ती ही वाली आहे. आणि ही मी मिस केली कुठच्या व्हिडिओमध्ये की मला कमेंट्स येतातच, तुम्ही ती स्टेप केली नाहीये म्हणून. ओके. सिग्नेचर स्टेप झालेली आहे ती. तर आता हे चिकन घालते मी. हे बनवायला जास्त वेळ लागत नाही ना? नाही, याला जास्त वेळ लागत नाही. पंचामृता पिंक सॉल्ट, धना पावडर, याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचंय, जास्त पण नाही, कारण चिकनला पाणी सुटतंच. मग सगळे हे डिशेस तुम्ही जेव्हा बनवता तेव्हा तुमचा मोस्ट इम्पॉर्टंट गॅजेट कुठचं आहे ते तुम्हाला एकदम युजफुल पडतोय किचनमध्ये? तुम्ही हे मी वापरतात? सो माझा एक पॅन आहे आणि दुसरा एक जो बाउल आहे तो मला कंटिन्यू लागतोच, तो सगळ्या व्हिडिओमध्ये मी वापरते, तोच ठेवलेला आहे. आणि त्याच्यावरून मला कमेंट्स पण येतात की तुम्ही तोच बाउल का वापरता, तो चेंज करा. अच्छा. माझ्या पण कमेंट्स येतात. सो पाणी घातलंय, आता हे आपण थोडं सॉफ्ट होईपर्यंत शिजून घ्यायचंय. ओके. आणि हे शिजते तोपर्यंत आपण याची पेस्ट करून घेऊया. आणि पेस्ट थोडीशी जाडसरच. ओके. ओके. तर हे सॉफ्ट झालंय, म्हणजे शिजलंय. सो हे आपण आता बाजूला काढून घेऊ. मी पुन्हा एकदा पंचामृता ऑइल यूज करतो आपण. म्हणजे आम्ही सांगला तसे ऑइल भरपूर लागतं. हो हो, लागतंच. ऍक्च्युली कोल्हापुरी डिशमध्ये ऑइल जास्त असतंच. सो त्याला लागून ज्यांना आम्ही ऑइल चूज करतात त्यांना सारखी आपल्या हेल्थाची काळजी घेणारी ऑइल चूज करपाक जाय. त्या लागून आमची ही पंचामृताची सॅफ्लॉवर ऑइल असा. तर हा मसाला आपला जो बारीक करून घेतलाय तो या तेलात जाईल. अच्छा. हा पण फ्राय करून घ्यायचा आहे परत? हो, हा फ्राय करून त्याच्यामध्ये नंतर ते चिकन टाकणार. अच्छा. ओके. हा तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यावा लागतो. सो परफेक्ट अशी खोकली ओपूक जाय कित्याक जोपर्यंत ठसका लागना तोपर्यंत आमकां कळना की तो कितलो तिखट जाला. त्याच्यामध्ये आता
सॉल्ट. ओके. चिकन मध्ये आपण टाकलाय तो असं अंदाजे. तेलात आता हे चांगलं परतून घेतलंय आपण. आता चिकन याच्यामध्ये घालूया. चांगलं परतून घेऊ. ह्याच्यामध्ये पाणी जाणार नाही, आता हे ड्रायच राहते. आता आम्ही वास घेऊ शकतो. हे परतून घेतलंय. हे आता शिजायला ठेवू आपण एक चांगलं 10 मिनिटं, आणि तोपर्यंत आपण भाकरीची तयारी करूया. वाव, सो डबल ट्रीट. झणझणीत आमचे हे चिकन, त्याच्याबरोबर भाकरी, मस्त तांदळाची वाव. भाकरी. ग्रेट. सो हे पंचामृताचं जय किसान राईस फ्लोअर आपण घेतलंय. त्याच्यासोबत आपण नाचणी किंवा बाजरी ज्वारीची पण भाकरी बनवू शकतो, आणि पंचामृताचे ऑलरेडी ते फ्लोअर आहेतच. मग आज प्रत्येक घरान पंचामृताचे वेगवेगळे प्रोडक्ट्स पावला, आणि प्रियंकाच्या निमतान आता हे राईस फ्लावर, नाचणी फ्लावर आणि जवार फ्लावरही पावतले. सो स्टेप नेक्स्ट. तर हे पीठ मी आता मळून घेते. तर प्रियंका जेन्ना रील घालता, अपलोड करता, तेन्ना बरे कमेंट्स येतात, पॉझिटिव्ह कमेंट्स, त्याच्यावर नेगेटिव्ह कमेंट्सूय येतात. हो. सो तेन्ना मागीर नेगेटिव्ह कमेंट्स कशे हँडल करता? निगेटिव्ह कमेंट्स ॲक्च्युली मी इग्नोरच करते, कारण पहिलं मला वाटायचं की असं लोक का कमेंट करतात, म्हणजे लागायचं ते मनाला, आपण जे नाही आहे तसं कमेंट का येतात. बट मला मिस्टरकडून पण थोडंसं हे मिळायला लागलं की नाही, तू इग्नोर कर. लोक चांगलं पण बोलतात, वाईट पण बोलतात, आपण चांगलं तेवढं घ्यायचं, वाईट हे इग्नोर करायचं. हांगासर आमचे हे पीठ मळून जाला, आणि आमचे चिकन ऑलमोस्ट आय गेस शिजला. हो, शिजले. येस, शिजलेलं आहे. चालेल, तर आता भाकरी आपण बनवून घेऊयात. मग घरी जेवणात जास्त करून भाकऱ्यात असतात की काय बनवतात? मला भाकरी आवडते, राईस पण असतो, चपाती कमी असते आमच्या घरी. भाकरी सगळ्या प्रकारच्या भाकरी असतात, नाचणीची, ज्वारीची. एवढं सगळं तू पण खातेस सगळं ना, ट्राय केलेलं की खात नाही? बनवलेलं खायला आवडतं. मेंटेन कसं करते? एवढं जिमला वगैरे जाते? नाही, काहीच नाही. ऍक्च्युली माझं बॉडी स्ट्रक्चर तसंच आहे. अच्छा, काय पण काय खायला लागत नाही? काहीच नाही, म्हणजे मी किती खाल्लं आणि नाही खाल्लं तरी मी तशीच आहे. हा प्लस पॉइंट तुझ्यासाठी. बट मी डाएट फॉलो करते. आम्ही ते ओमाड पण सुरू केलं होतं मध्ये, म्हणजे वन मील अ डे. ओके. फक्त दुपारचं आम्ही सलाड वगैरे किंवा फ्रुट्स वगैरे हेच खातो, आणि रात्री जे काही भाकरी वगैरे असेल किंवा राईस असेल तो. आम्ही खूपदा पळयतात की शॉर्ट स्पॅनान जेन्ना खूप फेम मेळटा तेन्ना ॲटिट्यूड येता, इगो येता. पण आम्ही प्रियंकाक जेन्ना मेळ्ळी तेन्ना खरेंच प्रियंका सारखे डाऊन टू अर्थ. सो प्रियंका कशी हा बॅलन्स करता? ऍक्च्युली शेवटी प्रेक्षक मायबाप आहेत, ते आपल्याला जसे वर उचलतात तसे खाली पाडू पण शकतात. जे त्यांना मान देणं आपलं कर्तव्यच आहे. सो त्यात लक्ष नसतं सगळंच. नाईस. आणि मस्त हातीनच करता हे? हा, भाकरी हातानेच. ओके. लाटून पण करू शकतो, पण मी मोस्टली हातानेच करते. ऑथेंटिक वे. सारखी. नाही, पीठ खरंच छान आहे, त्याच्यामुळे फुटत नाहीये भाकरी. सो नेक्स्ट टाइम तुमकां भाकऱ्यो करपाक जाय तुम्ही पंचामृताचेच राईस फ्लावर यूज करून पळया. येस. झाली का गोल? येस. परफेक्ट. अरे वा, नाईस. एका साईडला पाणी लावून घेतलंय. पाणी लावल्या लावल्या लगेच परतायची.
ओके, सो आमचे पयले सेगमेंट जे आसा आमचे स्वाद डिश हे आमी हांगाच सोंपया, कित्याक आमचो जो पयलो डिश आसा खरडा चिकन आनी तेच्या बरोबर तांदळाची भाकरी ही हांगासर तयार आसा. आनी आमच्या फुडल्या सेगमेंटाक आमी रोखडीच वता, पण तेच्या पयलीं घेवया एक ल्हानसो ब्रेक आनी रोखडीच परत येवया पंचामृता स्वाद आस्वाद सीझन 3. मॅडम, सुगंध तर इतलो बरो येता जाणा. थँक्यू. टिफिना वांगडा त्यो न्यूट्रिशनाच्यो गुडयो दिवपाक विसरू नका हा. आता तू न्यूट्रिशनाच्यो गुळयो विसर. कित्याक? का या तांदळातूच सगळे न्यूट्रिशन मेळटले. पंचामृता फोर्टिफाईड राईस हातूंत आयर्न, झिंक, फॉलिक ऍसिड, व्हिटॅमिन ए, बी सारकेले 9 मिनरल्स आसात. तर हे झाले नाही निरोगी आणि सुवादिक. तर पुराय पौष्टिक आहारा खातीर पंचामृता फोर्टिफाईड राईस असल्यास पुरो. पुराय पोषणा खातीर पंचामृता फोर्टिफाईड राईस. घराघरांनी पंचामृता. विसया उपरांत तुमकां सगळ्यांक परत एक फावट येवकार पंचामृता स्वाद आस्वाद सीझन 3. आनी आतां पावल्या आमच्या फुडल्या सेगमेंटान जो आसता आमचो खेळ टायम. आनी आतां आमकां जॉयन जाल्यार द मोस्ट लकीस्ट पर्सन म्हणू शकता आमी. गजाकांत जे आसात प्रियंकांचे बेटर हाफ. आनी तुमकां येवकार. थँक्यू. हो सगळो प्रियंकाचो प्रवास ताच्या बरोबर तुमी आसता, सो कशें दिसता? म्हाका खूब असो बरें दिसता तुमी आमकां आपयलेत आनी एका इन्फ्लुएन्सराक तुमी आपयले, तेच्या भावाक तुमी आपयले. खूब बरें दिसता म्हाका. आनी प्रियंकाचो हो सगळो प्रवास पळोवन कशें दिसता? जे फेम मेळटा तेका म्हाका ताच्या बरोबर दिसता तुमी आसतात. हय, म्हाका दिसता तेणी खूब मेहनत घेतली आनी तेच्या मेहनतीचें फळ तेका मेळटा. आनी हांव एज अ सपोर्टीव तेका नेहमी तेका सपोर्ट करीतच आसता तेका केन्नाय. सो केन्नाय फाटीशी रावप हेच घोवाचें काम, आनी कितें काम आसता. आनी खबर आशिल्लें की हा असो फेम मेळटलो म्हणून केन्ना चिंतिल्लें? ना, केन्नाच चिंतूंक नासलें आमी. म्हाका दिसता तेणी स्टार्ट केल्ले टिकटॉका पासून ते एक सिंपल एक 30-30 सेकंदाची रील करून ते आपले पोस्ट करतले. हांव केन्नाय बेजार जालो की कित्याक करता तो, कितें फायदो तेजो, कित्याक करता. सो ते म्हाका सांगतले ना हांव एक दीस फेमस जातलें, तूं म्हाका हय, सांगतलो पळय. आतां हांव फेमस जालो, आतां पळय कितें दिसता, कशें दिसता. सो तेन्ना हांव निग्लेक्ट करतलो तेन्ना. ऑफकोर्स म्हणजे एज अ हजबंड तूं म्हणटलें की कितें टायमपास करता. एक्झॅक्टली. सो मागीर तेका ती अशी प्रसिद्धी मेळपा लागली, बरे व्हिडियोज करपा लागले. आनी इन मोस्ट फेमस म्हणजे तुजी भाभी ही थंय जल्माक येयली. ते भाभी म्हणून ती इतली फेमस जाली. कोणी रस्त्यान वताना कोणी तेका साथ घालता की भाभी कशी आसा, भाभी कशी आसा. खूब मनाक अशें बरें दिसता की एज अ कलाकार तुका ती पोच पावती. रायट. आनी जेन्ना वेगवेगळे डिशीज करता ते खरेंच बरें येता सगळे? ना, केन्ना अशें आतां सिरियसली जेन्युअनली सांगता की केन्ना मीठ कमी एक चड हे आसता. पण 100% ना, पण 80-90% ही ती बरीच आसता डीश म्हणून. आनी एज अ घोव म्हणून तेका म्हाका तर बरेंच न्ही ते. सद्दां एक डिश पयली टेस्ट करूंक मेळटा. हय, शूट केलेलेचो फायदो म्हाका मेळटा लास्टाक. लव्ह मॅरेज आशिल्लो, रायट? ओके. खबर आशिल्लें जेवण इतलें बरें करता म्हणून? ना, तेन्ना खबर नासलें. पण जेन्ना लग्न जालें तेन्ना म्हाका तेणी सांगलें की म्हाका आवड आसा जेवण बिवण रांदपाची. आनी फीश करी, चिकन, मटन म्हाज्या पोटा वयल्यान तुमी कंपेर करपाक शकता की बरें रांदतात. ओके, सो आतां आमकां कळ्ळेंच की फेमान दोगांचो बरोबर वांटो आसा. पण आतां पळोवया की तुमचें बॉन्डिंग कशें आसा. एक ल्हानसो खेळ आमी तुमच्या बरोबर खेळटली. कांय सॉंग्स तुमकां आमी आयकतली, ते तुमी लिपसिंग करून तेका दाखोवपाक जाय. ते गॅस करतले खंयचे सॉंग ते. ओके, सुरवात आमी तुज्या पासून करुया. ओ माय गॉड, काय ऍक्टिंग करू मी आता. दिल जिसे अपना कर. तो ओळखणार, त्याचं फेवरेट सॉन्ग आहे. परत परत हिंदीच गाणं आहे, पण लिपसिंग नाही होत आहे. नाही समजत. ओके, सांग कुठचं ते सांग. ते साऊथ हिंदीमध्ये आहे ते. होती है फीलिंग, होती है फीलिंग. ओके, शेवटचं. अरे ते असं करा. हे चष्मा कळलं मला चष्मा. ओके, राईट.
ओके तुझं टर्न. नाही मी बायको नाही काय आता वाजले की बरं. ओके सांग आता तूच सांग. हात नका लावजी पाहिल कुणी नाही समजलं. बोल ना पुढचं बोल. मला वेड लागलं प्रेमाचं. समजलं. झालं झिंग झिंग झिंग. ओके सुपर कॉर्डिनेशन आणि बेस्ट वेल प्लेड. थँक्यू. ओके आणि तुमच्या या सुंदरशा एफर्ट्सां खातीर आनी इतले सुंदर तरेन आमकां सगळ्यांक एंटरटेन केला ताका लागून तुमकां मेळटा पॅन एरोमा रेस्टॉरंट हांचे कडल्यान एक तुमकां फूड वावचर रिक्वेस्ट करता रतीश नायक जे पॅन एरोमा रेस्टॉरंटचे ओनर आसा तांच्यांनी आमच्या आजच्या दोनूय गेस्टांक तांचो वावचर दिवचो. थँक्यू. ओके सो खेळ टायम आमचो हांगाच सोंपता आनी आमच्या आजच्या सेलिब्रिटी गेस्टां खातीर पॅन एरोमा रेस्टॉरंटचो शेफ एक स्पेशल डीश हांगासर प्रिपेर करतलो. ती खंयची ती पळोवया. वचूया आमच्या फुडल्या सेगमेंटान जो आसता आमचो तडका विथ शेफ. तडका विथ शेफ ह्या सेगमेंटान आमच्या बरोबर आसा पॅन एरोमा रेस्टॉरंटचे मॅनेजर काशीनाथ गांवस. येवकार तुमकां. सो आज आमच्या सगळ्या पळोवप्यां खातीर आनी आमच्या स्पेशल गेस्टां खातीर कितें करतलो. आज हांव एक मॉकटेल करून दाखयतलो. तेजें नांव आसा रेनबो म्हणून. रेनबो मॉकटेल. ओके प्रियंका खरडा चिकन आणि भाकरी बरोबर तुला मॉकटेल चालेल. मॉकटेल अरे वा चालेल की. ओके सो रेनबो मॉकटेल आणि कितले टायपचे मॉकटेल्स तुम्ही हांगा करता. असो 5-6 टायप आसता. 5 टायप आणि सगळ्यांक म्हणजे चड पॉप्युलर खंयचे. चड वर्जून मोजूत एक वयता फ्रूट पंच वयता मागीर फूल समस्या आनी आतां एक न्यू आतां हें केलां आमी ते एक रेनबो एक. हे न्यू हे. हय. ओके सो कितें करपाचें आमकां कितें कितें हे घेवपाक सगळे जाय. इन्ग्रेडियंट्स दिल्या. लायम ज्यूस आसा, हे पायनॅपल क्रश आसा, ऑरेंज ज्यूस, एक ग्रेंडर सरप ग्रेंडर आनी हे ब्लू कॉरेस. ओके सो कितें ते करपाक सगळे जाय. पयलीं लायम ज्यूस घालपाचो. आणि याची क्वांटिटी कशी तुम्ही थारयतात हय म्हणजे कशे. लिमिटेड म्हणजे इतले जाय तितले हे करपाचें पडटलें. ओके आनी लायट सॉल्ट एकदम थोडेशें. आतां हे दोन्ही मिक्स करपाक जाय. पायनॅपल क्रश आनी ऑरेंज ज्यूस. ओके पायनॅपल क्रश घेतला. हय हय म्हणजे पल्पी आसता ते पायनॅपल. ओके घालूया. ओके हे ग्रेनेड आनी सरप एक्चुअली पोमोग्रेटाचे ते हे करता ते डाळिंब आसता तेजे. ओके सो अशी टेक्निक ही फॉलो केल्यार हांगा पावता दिसता. डायरेक्ट घालपाक डायरेक्ट घालपाचें ना. ओके आतां हे घालपाचें. एस ब्लू कलरचो सिरप आसा. ओके रेडी. जालें एकदम इजी जाता हे. ओके आणि हे रेनबो आमचे मॉकटेल रेडी आसा आणि पळोवपाक इतलें सुंदर दिसता. एक्चुअली म्हाका दिसता खूब टेम्पटींग अशें आसलें आनी खूब ऑर्डर्स येत आसतले हेजे न्ही. ओके सो आमच्या आजच्या सेलिब्रिटी गेस्ट खातीर काशीनाथान हे प्रिपेर केला. थँक्यू सो मच काशीनाथ. आणि आमी हे मागीर ट्राय करून पळयतली.
तडका विथ शेफ हे सेगमेंट आमचे हांगाच सोंपता. घेवया एक ल्हानसो ब्रेक आनी रोखडीच परत येवया पंचामृता स्वाद आस्वाद सीझन 3. मॅडम सुगंध तर इतलो बरो येता जाणा. थँक्यू. टिफिना वांगडा त्यो न्यूट्रिशनाच्यो गुडयो दिवपाक विसरू नका हा. आता तू न्यूट्रिशनाच्यो गुळयो विसर. कित्याक? का या तांदळातूच सगळे न्यूट्रिशन मेळटले. पंचामृता फोर्टिफाईड राईस हातूंत आयर्न, झिंक, फॉलिक ऍसिड, विटामिन ए, बी सारकेले 9 मिनरल्स आसात. तर हे झाले नाही निरोगी आणि सुवादिक. तर पुराय पौष्टिक आहारा खातीर पंचामृता फोर्टिफाईड राईस असल्यास पुरो. पुराय पोषणा खातीर पंचामृता फोर्टिफाईड राईस. घराघरांनी पंचामृता. Pride of Ponda Pen Aroma. विसावा उपरांत तुमकां सगळ्यांक परत एक फावट येवकार पंचामृता स्वाद आस्वाद सीझन 3. आनी आमी आतां पावल्या आजच्या भागातल्या शेवटच्या सेगमेंटान जंय आमी आस्वाद घेतली आमच्या डिशिसांचो, जो स्पेशली भाभीन आमच्या खातीर केला. ओके. आणि आता आमकां जॉईन जाला पॅन अरोमा रेस्टॉरंटचे ओनर अतिश नायक आनी आमच्या बरोबर आसा प्रियंकाचे बेटर हाफ गजा. आणि प्रियंका, ओके, सो आमी आस्वाद घेवपाक तयार आसा आनी तुमकां हो ऑनर करपाक जाय. प्रियंकान केल्लो स्पेशल खडा चिकन हे टेस्ट करून तुमी सांगा की हे कशें जालां. ऑब्वियसली बरेंच जालें आसतलें, पण तुमचे एक्सपर्ट कमेंट आमकां आयकपाक जाय. शुअर. पयलीं तर तुमकां गजा आनी प्रियंकाक पॅन अरोमाक तुमचें स्वागत. थँक्यू. तुमकां रिल्सांनी पळयता आमी खूब वेळा आनी तुमचे डिशीसय ते टेस्टी दिसता पळोवपाक. पण आज एक्चुअल तुमी आमचे खातीर केल्या ते आमी टेस्ट करून तुमकां सांगता कशें जालें. नक्की नक्की. येस. Perfect combination of spices. Like best है ना. This is like local taste I like. व्हेरी स्पायसी जे जायत हे खडा चिकना म्हणजे परफेक्ट स्पायसी म्हणू शकता आमी. व्हेरी स्पायसी म्हणल्या आणि भाकरी टू गुड, सारकी सॉफ्ट. खरेंच लकी हा. एवरी डे एक डिश टेस्ट करपाक मेळटा. नाईस. आणि स्पेशल हे मॉकटेल तुझ्या खातीर तू टेस्ट करून सांग. तुम्ही दोघांना टेस्ट करून सांगा की कशें आसा ते आणि कॉम्बिनेशन कशें दिसता तेच्या बरोबर. कलरच खूप छान दिसतोय त्याचा. एक नंबर. येस. ओके. प्रियंका सांगले म्हणजे एक नंबर. सुपर. नॉर्मली आमी खंयच्या रेस्टॉरंटाक गेले की आमी पयलीं लायम सोडा किंवा मॉकटेल हेजेर टेस्ट करता आनी जज करता की जेवण कशें आसतलें. आनी ते म्हळ्यार आमी आमचे हे मॅक्झिमम म्हणजे बेस्ट क्वॉलिटी दवरलेले आसा मॉकटेलचे. सो आता आमी सारकी ताव मारपाची आसा आजच्या ह्या सुपर अशा झणझणीत खरडा चिकनाचेर आणि मॉकटेलाचेर. आणि सगळे सोंपयतले आमी, पण ताच्या पयलीं आमचे आजचे गेस्ट स्पेशली टायम काडलो आजच्या ह्या शोक आयले आणि खरेंच तेच्या बरोबर आजचो हो फूल शूट करतना आमी खूब एन्जॉय केले. व्हेरी डाऊन टू अर्थ पर्सन, व्हेरी सिंपल पर्सन. आणि खरेंच तुझ्या फुडच्या फुल तुझ्या वाटचाली खातीर आमच्या कडल्यान खूब खूब शुभेच्छा तुका. थँक्यू. आणि पंचामृता कडल्यान तुमकां एक स्पेशल गिफ्ट हॅम्पर आसा. रिक्वेस्ट करता संजीव नायक हांच्यांनी आजच्या आमच्या गेस्टांक तांचो हॅम्पर दिवचो. थँक्यू. ओके. सो आजचो भाग सोंपोवच्या पयलीं रिक्वेस्ट करता आमची आजची सेलिब्रिटी गेस्ट प्रियंका हांणी आमच्या सगळ्या पळोवप्यां खातीर एक ल्हानसो मेसेज दिवचो.
थँक्यू स्वाद आस्वाद, प्रुडंट मीडिया आणि पॅन अरोमा, तुम्ही आम्हाला इथे बोलवलं. ॲक्च्युली गोव्यामध्ये असे शोज फार कमी होतात आणि तुम्ही हे चालू केलं आहे. खूप छान वाटते मला इथे येऊन. आणि महिलांना खूप प्राधान्य देत आहेत ते, Yes. त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. आणि असे शोज पुढे करत राहा आणि आम्हाला बोलवत राहा. थँक्यू सो मच. थँक्यू. आणि खरेंच इट वॉज अ प्लेजर टू हॅव यू बोथ हियर. आणि मना काळजातल्यान तुमकां परत एक फावटी देव बरें करूं म्हणटा. Thank you. Thank you आमच्या so शोचेर much. आयली आणि खरेंच खूप मजा आयली. आणि तशेंच पॅन अरोमा रेस्टॉरंट आणि त्याचे ओनर अतिशना हेंकाय मना काळजातल्यान देव बरें Thank you. करूं. फुडल्या भागात आम्ही मेळटली अशाच आनी एका सेलिब्रिटी गेस्ट बरोबर. तोपर्यंत पळयत रावात पंचामृता स्वाद आस्वाद सीझन 3. देव बरें करूं.